Why? Why when society think of a woman, they only think of her as an object. But we have failed to recognize her as a fighter. The time have changed and the people's mentality should change too. I want to do something for today's brave women. I want to show everyone that how women are the most integral part of our society, especially in this difficult time of COVID-19. I want to show everyone how women face several problems in this hard time and they still manage to take equal responsibility of work and family. हॅलो, मी डॉक्टर ठाकूर वानखेडे, इंचार्ज मेडिकल ऑफिसर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय नगर परिषद खोपोली. मी पोलीस कॉन्स्टेबल श्वेता सतीश गायकवाड, नेमणूक खोपोली पोलीस स्टेशन. मी अरुणा आयवळे, मी स्वच्छता कर्मचारी आहे. Hello, I am Dr. Rutuja Tande. Myself, Shraddha Gurunath Sakhelkar. I am a teacher in a Carmel Convent School. मी स्मिता भोजगे, स्टाफ नर्स, खोपोली नगर परिषद. सिस्टर पाचाराणे, खोपोली नगरपालिका हॉस्पिटल. I am a woman employee. I am a housewife. I am a student. Hi, I am a makeup artist. Hi, I am a lady teacher. I am a women influencer. Hi, I am a lady dancer. I am a fitness student. Heard about coronavirus in China. Our route plan was like what we will do when it will come here in India. At that time we were not ready. Means we were not knowing that it will come here in India. But when it came, like number cases started to rise, we first of all started wearing mask and gloves in our OPD. जो पॉझिटिव्ह पेशंट म्हणून एकच आपल्याकडे खोपोलीला सुरुवातीला एप्रिल महिन्यात आलेल्या, पण एक पेशंट आल्यानंतर आमच्या स्टाफमध्ये जे कार्यरत होती एक सफाई कामगार, तिचेच रिलेटिव्ह असल्यामुळे सुरुवातीला ते एक हॅवॉकसारखंच झालेलं पहिला पेशंट खोपोलीत एप्रिलमध्ये. त्यानंतर जी काही सगळ्यांची सतर्कता वाढली, अजून दवाखाना स्टाफ म्हणूनही सगळ्यांच्या तपासण्याही झाल्या, नगरपालिकेने करून घेतल्या. The biggest challenges was we as a doctor were putting our life at risk, and then also some people used to harass us. Like many patients used to come with an dropped oxygen level like around 60. At that time we had to book bed for them because no facilities were available over here nearby. So we had to book bed in other hospitals. So at that time they were not ready to cooperate, like book patient for our bed, आमच्या पेशंटसाठी बेड बुक करा, लवकरात लवकर करा. So at that time we had to like search, we had to call at other hospitals for bed with ICU, with ventilator. So bed were not, you people know that bed were not so easily available over there. So at that time people were not ready to cooperate, but still we managed to like book them bed. कोविडमध्ये प्रॉब्लेम असा महत्त्वाचा हाच होता की लोकांना त्याचं सिरियसनेस, म्हणजे जे कोणी अचानक पेशंट ऑक्सिजन कमी झाल्यावरच यायचे, की ज्याला आपण आता जोपर्यंत 108 ॲम्ब्युलन्स येत नाही, ॲम्ब्युलन्सची सोय होत नाही आहे, ऑक्सिजन लावून आपण ठेवायचं आहे. पण काही लोक त्याही परिस्थितीत नाही आम्हाला ॲडमिट नाही व्हायचं, आम्ही घरी जातो आहे असे म्हणणारे होते. म्हणजे त्या लोकांना कसं समजावून सांगावं हा फार मोठा म्हणजे त्यावेळेला त्रासदायकच प्रॉब्लेम होता. सुशिक्षित लोकही बऱ्याच वेळेला मग खाजगीला जाऊन मग खाजगीचे डॉक्टर त्यांना सांगणार, तेव्हा ते परत इथे येणार, मग आम्ही त्यांना पुढे मोठ्या खाजगी दवाखान्यांमध्ये न जाता सरकारीमध्ये जाऊन ज्यांना तिथे पूर्णपणे मोफत ट्रीटमेंट. जेव्हा आमच्याकडे एखादा पेशंट आला कोविडची साईन सिम्पटम्स घेऊन, तेव्हा आम्ही त्यांच्या अगदी जवळ असायचो आणि पेशंट हा घाबरलेल्या अवस्थेत यायचा. त्याच्यामुळे आम्ही त्याला पहिले धीराने सांगायचो की घाबरायचं नाही, आधी तुम्हाला इथे आम्ही तपासून वगैरे सांगणार
नंतर दुसऱ्या लागलं तर तुमची टेस्ट करून तुम्हाला दुसऱ्या दवाखान्यात पाठवणार. तर त्याच्या आधी पेशंटला आम्ही त्याच्या भावनिक ह्याच्याने जात होतो. त्याला आधी समजावून सांगत होतो आजाराबद्दल की घाबरू नको वगैरे. आणि पेशंट हा घाबरत अवस्थेतच यायचा. तर आम्ही त्याच्या एकदम असं जवळून पेशंटला बघितल्यामुळे आणि पेशंटच्या जवळ गेल्यामुळे पेशंट घाबरायचा नाही. त्याची थोडीशी भीती कमी व्हायची त्या आजाराविषयी. आणि मग आम्हाला पण तो सांगत होता आणि कोऑपरेट करायचा पेशंट. त्याच्यानंतर मग पेशंटला असं काही दवाखान्यामध्ये आलेल्या सर्व पेशंटला आम्ही आमच्या जीवाची पर्वा न करता व्यवस्थितरित्या हँडल केलेलं आहे. त्यांना समजावून सांगितलं आहे जरी कोरोना झालेला आहे तरी तुम्ही घाबरू नका, ह्याच्यावर पुढे उपचार आहेत. जर तुम्ही घाबरलात तर तुमच्या शरीरावर त्याचे वाईट परिणाम होतील. त्यामुळे तुम्ही घाबरू नका. महत्त्वाचं तुम्ही तुमचं व्यवस्थित मनस्थिती ठेवलीत तर ह्या उपचारातनं तुमची व्यवस्थित तब्येत होऊ शकते. शिवाय त्यांच्या घरच्यांनाही बरोबर आलेलं नाही. त्या सांगितलं की तुम्ही ह्या पेशंटपासून कसं काय घरामध्ये अंतर ठेवून राहाल, घरामध्ये मास्क वापरा, पेशंटची काळजी कशी घ्याल, त्यांना खायला वगैरे काय द्याल वगैरे, मेडिसिन वगैरे सगळे आमच्याकडनं जसे आम्हाला डॉक्टर सांगतात त्या हिशोबाने आम्ही त्यांना प्रिस्क्रिप्शन देऊन तसं मेडिसिन देत होतो. डॉक्टरने जे जे सांगितलं की बाबा त्यांना ऑक्सिजन लावा किंवा त्यांना अमुक मेडिसिन द्या, त्या हिशोबाने आम्ही त्यांची काळजी घेतलेली आहे. पण त्यांच्यापासून असं अंतर नाही ठेवलं. त्यांना जवळ जाऊनच हे सांगितलं म्हणजे त्यांना तेवढं धीर वाटायचा की नाही बाबा हे आपल्या नाही तर हल्लीच्या परिस्थितीत कोरोना म्हटलं की बाबा तू जरा लांब थांब, हे असं चुकीचं आहे. त्याने पेशंट अजून डिस्टर्ब होतो आणि त्याला त्या गोष्टीचा त्रास होतो. त्यासाठी आम्ही खूप जवळ जाऊन पेशंटशी संवाद साधलेले आहेत आणि त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या तब्येतीची कशी काळजी घ्यायची म्हणून. आमच्या पोलीस स्टेशन हद्दीत जेव्हा कोरोना हा संसर्ग आला तेव्हा आमचं एकच लक्ष होतं की पोलीस ठाणे हद्दीमध्ये जास्तीत जास्त पब्लिकला घरामध्ये सेफ कसं ठेवता येईल, की कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न केले. आणि त्यासाठी रस्त्यावर बंदोबस्त असणं वगैरे ह्या ड्युट्या आम्हाला नेमल्या जात होत्या. ज्यावेळी कोरोना हा संसर्ग आला आणि आमच्या ड्युट्या स्टार्ट झाल्या तेव्हा आम्ही आमच्या प्रभारी अधिकारी आणि आमच्या ऑल स्टाफने मिळून हे नियोजन केलं की सार्वजनिक ठिकाणी की गर्दी होऊ नये त्यासाठी काय करता येईल, की कोणती योजना राबवता येईल की त्यामुळे गर्दी कमी होईल, लोकांना त्यांच्या गरजेच्या वस्तू वगैरे वेळेवर मिळतीलही आणि गर्दीसुद्धा आटोक्यात येईल यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि तशी अंमलबजावणी करत आलो. कोरोना आल्यावरती आमच्या मनात लय विचार आले का पोराचं कसं होणार, शाळेचं कसं होणार, आमचं भविष्य कसं होईल. ते कामासाठी वगैरे आमचे कोरोनामध्ये माझे नवरे सगळे घरी होते, कंपनी वगैरे सगळे बंद होते, बाजार वगैरे सगळं बंद होता. त्यावेळी आम्हाला काय करावं असे विचार आले. त्यानंतर आम्हाला हे काम मिळालं का कर्मचारी स्वच्छता कर्मचारीचे त्याच्यावरती आम्ही करायला आलो. म्हणजे आमचं पण पोट भागेल आणि स्वच्छता पण राहील आणि कोरोनामध्ये सगळं मदत पण होईल स्वच्छतामुळे. जसं तसं भागवलं तसंच आम्हाला सरकारकडून पण थोडेफार मिळाले. तांदूळ गहू मिळाले पण जास्त मिळाले नाही, 2-2 किलो 3-3 किलो एवढंच मिळाले. सरकारने मदत करावी आमच्या आता पोरांसाठी आमच्यासाठी म्हणजे थोडीफार तर मदत करावी आम्हाला. आमचे पोरं जे मोबाईल नसल्यामुळं ते सगळं ऑनलाईनने अभ्यास चालू झालेले त्यामुळे पोरांचे पण लय अडथळे आले अभ्यासामुळे. When the news came in this COVID-19 that the schools will be closed, there will be lockdown everywhere, there was a big question in front of all the teachers. The year was going to end and how to explain all the lessons to children was really a difficult task and we all were in tension. Because of this, all the students were going to miss their studies. So we were thinking what to do and how to do, and we had a great discussion and then we thought of taking an online classes and sending videos to the small children. We all teachers decided to have a classes. For primary and pre-primary we thought of giving a videos, and through videos we thought of teaching them. And 5th to 10th standard we decided to have an online classes. And there were many difficulties. We had many questions in our mind that how to explain the students. So we tried to find out maximum images, tried to explain them more. And sometimes during online classes, students had many problems. We faced many problems. We used to sit on online classes. There was no network. Even the children faced the same problems. They also did not have a network.
sometimes the questions were asked, teacher, I didn't understand this because of the net problem. So again we had to repeat, and slowly teachers and we got connected very nicely. We were giving the message and everything, so it was going on very nicely, so everything was going on well. म्हणजे लोकांना ह्या आजाराविषयी असं म्हणजे खूप असं इझिली घेतात की नाही काय नाही होत वगैरे, मास्क लावत नाही, पण नाही, तसं नाही व्हायला पाहिजे. आपण त्याची आपणच स्वतः काळजी घेतली पाहिजे आणि त्याचे होणारे परिणाम दुसऱ्यांना पण देता कामा नये असं मला वाटतं. As a woman and as a doctor, we are working over here day and night, and still COVID has not gone yet. So we have to still wear masks, still maintain a proper social distancing. So please, we don't be negligent and please wear mask. आमच्या दवाखान्यामध्ये आलेल्या सर्व पेशंटला आम्ही आमच्या जीवाची पर्वा न करता व्यवस्थितरित्या हँडल केलेलं आहे. त्यांना समजावून सांगितलं आहे, जरी कोरोना झालेला आहे तरी तुम्ही घाबरू नका, ह्याच्यावर पुढे उपचार आहेत. जर तुम्ही घाबरलात तर त्याच्यातून तुमच्या शरीरावर त्याचे वाईट परिणाम होतील, त्यामुळे तुम्ही घाबरू नका. महत्त्वाचं तुम्ही तुमचं व्यवस्थित मनस्थिती ठेवलीत तर या उपचारातनं तुमची व्यवस्थित. कोरोना काळामध्ये जेव्हा गर्दी वाढत होती आणि पब्लिक आटोक्यात येत नव्हती, त्यावेळी पोलिसांना सक्तीने वागावं लागलं. कारण त्याचं कारण हे होतं की त्यामध्ये पब्लिकचं हितच होतं की लोकांमध्ये या कोरोना संसर्गाचा प्रादुर्भाव वाढू नये आणि आपल्या सरकारला कोरोना संसर्ग आटोक्यात आणता यावा, यासाठी पोलिसांना सक्तीने वागावं लागलं. यामागचा उद्देश एकच होता की लोकांची सेफ कसं ठेवता येईल. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण कार्य करत असताना आपल्याला कधी असं वाटतं की महिला आहोत म्हणून आपण कुठेतरी कमी पडतोय, पण मला असं वाटतं की आपण हे स्वतःला समजावायला हवं आहे की आपण महिला असल्यामुळे कुठेही कमी पडता कामा नये आणि आपण स्ट्रॉंग आहोत आणि कोणत्याही परिस्थितीसोबत तेवढ्याच जोमाने फाईट करू शकतो. जसं आम्ही घर परिसर स्वच्छ ठेवून आम्ही आमचे कार्य करतो, मदत करतो, तुम्ही घरी राहून घरात राहून सगळ्या सुरक्षा करून तुम्ही देशाची मदत करा. Most of the ladies knows about this new technology, how to use and everything, but those who don't know or those who know very little knowledge, I feel that they should learn this all technology because it is very useful. They can help the students out of that. They can do a business or many other things, staying in a home, managing their family and everything. So I think they should go through this knowledge and learn it. A woman should be financially independent. It doesn't matter who your father is. It doesn't matter who your husband is gonna be. It doesn't matter who the man in your life be. You should be responsible for your own finances and be self-independent. For the sturdy, happy and beautiful Indian housewife, forever confident to her box household. It was always a lockdown, from running domestic duties, rearing and nourishing her children, tending to the elderly, looking after her husband, repeating his daily cycle purposes. She has always lived in a lockdown. And I rightly believe education isn't simply about literacy. It is about giving girls back their power. Let us pick up our books and pencils because they are our most powerful weapons. You cannot make everyone happy. What you can do is to make yourself happy. That is very, very important. Get a job, leave a job, dance, sing, fall in love, create your own destiny. But most importantly, learn to advance your beauty. Don't think that you are too young, you can't do something. When I started baking, I was just 16 years old. So don't think that your age can stop you from going forward. Think that you are young and you can do it. I think girls should start questioning from basic level. Like whatever you're asked not to do, just ask. Why not? We are not objects to entertain the world. We are not simply images to bring smile to people's faces. We women are the bosses. We have the deep thought and ideas and beliefs and values about the world. And we have a power to speak and be hard and fight back when we are silent. Some opinion about you not have to become your reality. When you believe in your dream and you can visualize it, it becomes reality. Take every step with a leap of faith and then it will lead to your destination.
We are women of 2020. We are women of 20. We are women at 2020. We are women of 2020. We are women of 2020. We are women of 2020. We Will. Fighting for you we don't need or want Recognition. big just or little. Appreciation. hashtag women's frontline body.